उत्तर रायगड जिल्हा भाजप सांस्कृतिक सेलच्या वतीने गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत विविध ठिकाणी कला व सांस्कृतिक क्षेत्रातील गुरुजनांचा सन्मान करण्यात येत आहे. त्याअंतर्गत श्री रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल खारघर येथे रविवारी पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत कला व सांस्कृतिक क्षेत्रातील गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. खारघर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित या कार्यक्रमात नृत्य, गायन, वादन, चित्रकला, लेखन, कीर्तन, तालवाद्य अशा विविध कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील गुरुजनांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी उत्तर रायगड सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष अभिषेक पटवर्धन, खारघर मंडळ अध्यक्ष ब्रिजेश पटेल, पनवेल महापालिकेच्या प्रभाग समिती अ च्या सभापती अनिता पाटील, नगरसेविका नेत्रा पाटील, नगरसेवक प्रवीण पाटील, ॲडव्होकेट नरेश ठाकूर, उत्तर रायगड महिला उपाध्यक्षा संध्या शारबिंद्रे, सोशल मीडिया जिल्हा सहसंयोजिका मोना अडवाणी, मंडळ सरचिटणीस दीपक शिंदे, कीर्ती नवकरे, उपाध्यक्ष दिलीप जाधव, बिना गोगरी, महिला सरचिटणीस साधना पवार, अंकिता वारंग, वैद्यकीय सेल संयोजक किरण पाटील, प्रज्ञा प्रकोष्ठ, सहसंयोजक संदीप एकबोट, प्रभाकर जोशी, आशा शेंडगे, सीमा खडसे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक सेलचे रवींद्र थोडपूज्जा, अद्रिजा भट्टाचार्य, गणेश जगताप, निखिल मोरे यांनी विशेष मेहनत घेतली. आज या इथे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारे खारघर मधील जे मान्यवर आहेत त्यांचा इथे सत्काराचा कार्यक्रम पाठवण्यात आलेला आहे. गुरु पौर्णिमेनिमित्त गुरु ठिकाणी आपल्याला वंदनीय असलेले असे त्यांचे मान्यवर असतात, त्यांना त्यांची आठवण काढणं, त्यांचा सहवास लाभणं हेच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठीच आपण गुरुपौर्णिमा ही आपण ठेवत असतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अशा सर्व मान्यवरांचं स्मरण करणं, त्यांचा सहवास हा आपल्याला लाभणं आणि त्या योगे आपल्या जीवनामध्ये इथे समजा आपल्याला ज्ञानरूपी असा प्रकाश आपल्या जीवनामध्ये पडणं हेच मुळामध्ये या इथे महत्त्वाचं असा जो आपला ध्येय असतो. आणि त्यासाठी हे माननीय अभिषेक पटवर्धनजी यांनी हा जो कार्यक्रम बनवलेला आहे अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम आहे. आज तक सिडको की वजह से हमें काफी यहाँ पे लिमिटेशंस आए. सिडको हम कहने को कहते हैं कि सिडको इतनी बड़ी कैसे हो गई, पर जहाँ पे एक सिडको में पांच पांच आईएएस काम करते हैं तो वहाँ पे सिडको के साथ यहाँ पे डील करना बहुत ही मुश्किल हो जाता है. पर यहाँ पर पनवेल महानगर पालिका यहाँ खारघर का विकास करने के लिए जरूर आगे आएगी और यहाँ पे आपको जिस तरीके से सांस्कृतिक शहर या फिर एक सशक्त शहर करके खारघर का विकास हो ऐसी आपकी जो अपेक्षा है वो जरूर यहाँ पे पनवेल महानगर पालिका और भारतीय जनता पार्टी की ओर से वो पूरा होगा. और यहाँ पे उत्तर रायगढ़ भारतीय जनता सांस्कृतिक सेल और खारघर भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक सेल का ये काम हो कि वो यहाँ के ये सभी मान्यवरों के संपर्क में रह के यहाँ पे ये सांस्कृतिक विभाग के माध्यम से ज्यादा ज्यादा कार्यक्रम हो इसके लिए वो कोशिश करें. इतना ही मैं यहाँ पे कहता हूँ. यहाँ पे जो कार्यक्रम किया हुआ या जो आयोजित किया हुआ है वो कार्यक्रम बहुत ही अच्छे तरीके से आपने किया हुआ है. आपका सभी का यहाँ पे अभिनंदन. एक चांगला योग म्हणता येईल, कारण ज्या ठिकाणी गुरु शिष्य परंपरेचं जतन होतं आणि तिथे गुरूंचा सहवास आपल्याला मिळतो अशा या वास्तूमध्ये असा कार्यक्रम होतोय. आणि दुग्ध शर्करा योग म्हणण्यामागचं कारण आणखीन एक असं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये किंवा पनवेल तालुक्यामध्ये ज्या व्यक्तीला अनेक जण गुरु मानतात किंवा शिक्षण क्षेत्र किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या माणसांनी वसा घेऊन काम चालू केलेलं आहे अशा रामशेठ ठाकूर साहेबांच्या नावाच्या शाळेत हा कार्यक्रम होतोय. आणि लहानपणापासून मी भाजपचं काम करतोय तेव्हा आपण नेहमी म्हणतो की पी आर पार्टी विथ द डिफरन्स. आता पार्टी विथ द डिफरन्स म्हणताना अनेक केंद्रीय किंवा आमच्या राष्ट्रीय नेत्यांच्या भाषणांमध्ये आम्ही अंत्योदय हा विचार कायम ऐकत असतो. त्यामध्ये अंत्योदय ही कन्सेप्ट ज्यावेळेस आम्ही लक्षामध्ये घेतो त्यावेळेस लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीची जी रचना केलेली आहे त्यामध्ये 28 विविध प्रकारचे मोर्चे, सेल, आघाड्या यांचं गठन केलेलं आहे. ज्यामध्ये कामगार आघाडी आहे, ओबीसी आघाडी आहे, वैद्यकीय आघाडी आहे, किसान मोर्चा आहे, अशा विविध समाजाच्या क्षेत्राच्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या आघाड्यांच्या माध्यमातून केला जातो. आणि त्यातलीच ही एक सांस्कृतिक सेल ही एक प्रकोष्ठ किंवा ही एक आघाडी आहे की ज्या माध्यमातून कलाकारांचे प्रश्न किंवा कला म्हणून जपणारे आपल्यासारख्या गुरुजनांचे प्रश्न हे कुठेतरी त्याला वाचवटावी या अनुषंगानं सांस्कृतिक सेल काम करत असतो. माझ्यातर्फे गुरुपौर्णिमेच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला आहे. इथे असं नाही आहे की कोणी डान्स शिकवत आहे तर कोणी अभ्यास,
आई बाबा असले किंवा मोठा भाऊ मोठी बहीण ही प्रत्येक व्यक्ती प्रत्येकासाठी गुरु असते. म्हणून माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना गुरु पौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा आणि अभिषेकला तर थँक्यू मनापासून आणि बीजेपी पार्टी थँक्यू सो मच आणि इथे असलेल्या उपस्थित सर्व लोकांना दीपक शिंदे साहेब थँक्यू सो मच. मला नावं माहीत नाही म्हणून सर्वांना थँक्यू सो मच.